मध्ये काय तुमचा भाई सर मी रिपोर्टर आहे. रिपोर्ट नको आहे सर, काय नाही आम्ही लंबू गावडे. तुम्ही ते काय करताय? पैसा शटा चोटतो. काल रात्री तुम्ही शेंगे उघडला असं समजलं. बाबा बाबाच म्हणते कारण तुम्ही महाराष्ट्राचे लाडके बाबा आहात. तर आज तुम्हाला कोकण सन्मान फॅमिली अवॉर्ड मिळाला कारण तुम्ही चांगले चांगले व्हिडिओ बनताय. पण तुमचा जो मुलगा आहे गणेश कुंभार तो खरोखरच जमीन आहे, दिसतो तसं नाही तो जमीन आहे. मुलाबद्दल तुमचा मुलगा कसा आहे? मुलगा कसा आहे ना, बाकी सगळा बरोबर असा तो. आयुष्यात तो काय करू शकतो? अनखाऊक मार्ग करणार नाही. हा आपला कॅमेरावाला आहे सिंधुदुर्ग महाराष्ट्रात रिपोर्टर. व्यवस्थित काढ. सांगा सांगा. मुलगा तसं बरं हा चांगलं. ओके ओके. दुसरं म्हणजे काय, कोणी वाटेन जाणाऱ्याचं हिडो तयार करतो. जी म्हातारी आता ती वावरते. अच्छा. एकतर ती तापलेली असते किंवा एकतर भुकेलेली असते. ओके. आणि ते म्हातारीचं तुम्ही ह्या करता आहात. तुमचा भाई ना मध्येच तुमचा भाई मुलगा आहे ना तुमचा, तर तुम्हाला कधी जमीन राहती तो बघून बोला. काम करताना कधी तेथून टाकलेलं 2 लाखाचा माईक आहे. टाकायचं तो बंडात घाल. बरं तो थैसर इलो बघा कंटाळा. अजून एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला. प्रश्न करलो सर, आमच्या कामा करून आज तुम्ही एवढे थंड कशाला? थंड नाही. चला चला